तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत आणि तो विषय म्हणजे NRI अकाउंट ओपनिंग जे आहे झिरोदा बरोबर कशी आहे, त्याच्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतात, त्यासाठी कुठले चार्जेस आहेत, प्रोसिजर जी आहे ती ऑनलाईन कशी करता येते, ऑफलाईन कशी आहे आणि सगळ्यात शेवटी ही प्रोसेस केल्यानंतर ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर किती वेळात आपल्याला आपलं युजर ID जो आहे तो मिळतो आणि ऑफलाईन केल्यावरती किती त्याला वेळ लागतो, याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नोटरीचा. नोटरायझेशन जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी काय महत्त्वाचे मुद्दे ते सर्व काही बघणार आहोत. या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर NRI अकाउंट ओपनिंग जी आहे भारतामध्ये आता द्वार जे आहेत ते खोलताना आपल्याला दिसत आहेत आणि जे नॉन रेसिडेंट इंडिव्हिज्युअल जे आहेत की जे भारताच्या बाहेर स्थायिक झालेले आहेत त्यांना भारतीय स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स, डिबेंचर्स, बॉन्ड्स, वेगवेगळ्या स्कीम्समध्ये जर इन्व्हेस्ट करायचं आहे तर त्याकरता NRI अकाउंट असणं ते गरजेचं आहे. विविध ब्रोकरच्या माध्यमातून ते अकाउंट ओपन करू शकतात आणि सध्याच्या स्थितीला झिरोदाने ऑनलाईन तथा ऑफलाईन या दोन प्रकारामध्ये NRI अकाउंट ओपनिंगची प्रोसेस जी आहे ती आणली आहे. तर ह्यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, ते म्हणजे PIS अकाउंट व नॉन PIS अकाउंट. तर PIS अकाउंट व नॉन PIS अकाउंट जे आहे तुम्ही ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही प्रकारामध्ये उघडू शकता. त्याकरता खालील अटी जे आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आणि ह्याबरोबरच काही सेट ऑफ डॉक्युमेंट जे आहेत अकाउंट. तर दोन्ही अकाउंटचे वेगवेगळे फायदे आहेत आणि नियम जे आहेत ते वेगवेगळे आहेत. तर दोन्ही अकाउंटसाठी नियम काय आहेत, तर PIS अकाउंट जे आहेत म्हणजे पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट स्कीमवालं जे अकाउंट जे आहे त्याकरता तुम्हाला RBIचं परमिशन लेटर लागतं, त्यांचं परवानगी लागते आणि मुख्यतः तुम्ही सेकंडरी मार्केट्समध्ये शेअर्समध्ये खरेदी विक्रीसाठी हे PIS अकाउंट जे आहे ते उपलब्ध आहे. म्हणजे काय, तुम्ही तिथनं डेरिव्हेटिव्ह्ज, म्युच्युअल फंड्स व फ्युचर्स व ऑप्शन्समध्ये खरेदी विक्री जे ते PIS अकाउंटच्या माध्यमातून ओपन करू शकत नाही. आणि ह्याबरोबरच 6 बँकेबरोबर झिरोदाचं टायअप आहे. त्या 6 बँकेबरोबरचं तुमचं PIS अकाउंट असेल तरच तुम्ही त्यांच्याबरोबर जे आहेत PIS अकाउंट जे आहे ते ओपन करू शकता. महत्त्वाचा मुद्दा इथे हा आहे की PIS लेटर असणं गरजेचं आहे. आणि दुसरा जो प्रकार जो आहे तो म्हणजे नॉन PIS अकाउंट, की ज्यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंड्स, इक्विटी, डिलिव्हरी, फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये ट्रेडिंग करू शकता आणि त्याकरता PIS लेटरची कुठलीही आवश्यकता नसते. फक्त तुम्हाला तिथं NRI अकाउंट असणे, NRO अकाउंट असणे हे गरजेचं आहे. आणि ट्रान्झॅक्शन झाल्यावरती तुमचा बँकला जो आहे तो रिपोर्ट पाठवला जातो आणि त्यानुसार त्यावरती टॅक्सेशनचे जे नियम जे आहेत ते लागू होत असतात. म्हणजेच काय, तुम्हाला जर फक्त इक्विटी डिलिव्हरीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्याकरता PIS अकाउंट असणं हा योग्य पर्याय आहे. दुसरा जो पार्ट आहे तो म्हणजे नॉन PIS अकाउंट. नॉन PIS अकाउंट जो आहे तो NRI कॅटेगरी म्हणजे परदेश भारतीय लोकांमध्ये हा जास्त लोकप्रिय आहे. याच्यामध्ये RBI, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं कुठलंही अप्रुव्हलची तिथं गरज नाहीये. या नॉन PISच्या अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही इक्विटी डिलिव्हरी, म्युच्युअल फंड्स व फ्युचर्स व ऑप्शन्समध्ये व इंट्राडेमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता. ट्रान्झॅक्शनचं रिपोर्टिंग प्रोसेस जी आहे ती सोपी आणि त्यानुसार सुद्धा ब्रोकरेज जे आहे देखील तुम्हाला तिथं लागू होतं आणि जनरली नॉन PIS मध्ये ब्रोकरेज जे आहे ते कमी असतं. महत्त्वाचा मुद्दा यामध्ये हा आहे की जेव्हा केव्हा तुम्ही PIS अकाउंट खोलताय किंवा नॉन PIS अकाउंट खोलताय त्याकरता तुम्हाला एक ठराविक रक्कम अकाउंट ओपनिंगसाठी तुम्हाला तिथे द्यावं लागते. तर अकाउंट ओपनिंग साठी तुम्ही जर PIS अकाउंट जर खोलताय तर त्याकरता 500 रुपये चार्जेस आहेत आणि जरी नॉन PIS खोलत असाल तर त्याकरता सुद्धा 500 रुपये तुमच्यासाठी चार्जेस आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ब्रोकरेजचा. जर तुम्ही RBIचं PIS परमिशन लेटर असणारा PIS अकाउंट जर खोलताय तर त्यामध्ये तुम्हाला 0.5% किंवा 200 याच्यामध्ये जी कुठली लोअर व्हॅल्यू राहील तेवढं तुम्हाला डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी ब्रोकरेज द्यावं लागेल. म्हणजे तुमचं ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू काय त्यावरती हा मुद्दा ठरणार आहे. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही नॉन PIS अकाउंट म्हणजे RBIचं परमिशन लेटर नसणारं अकाउंट जे की NRO कॅटेगरीमधलं अकाउंट जर खोललं तर तिथं 0.5% किंवा 50 याच्यामध्ये जी कुठली लोअर व्हॅल्यू राहील तेवढीच तुमच्यासाठी ॲप्लिकेबल राहणार आहे. यामध्ये इंडिव्हिज्युअल अकाउंटपेक्षा जर नॉन PIS अकाउंटमध्ये डेरिव्हेटिव्ह्ज म्हणजे फ्युचर्स आणि ऑप्शन्स तुम्हाला जर ट्रेड करायचे आणि याच्या व्यतिरिक्त अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस जे ते 500 रुपये
प्लस त्यावरती 18% GST जे आहे ते तुम्हाला ऍप्लिकेबल तिथे राहणार आहे. तर अकाउंट ओपन करण्याकरता डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला कुठले कुठले जे आहेत ते लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे की NRI अकाउंट ज्यावेळेस तुम्हाला खोलायचं असतं त्यावेळेस कुठल्या डॉक्युमेंटची गरज असते. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं पॅन कार्ड असेल तर ते पॅन कार्ड गरजेचं आहे. त्याबरोबरच एक व्हॅलिड पासपोर्ट, व्हिसा कॉपी, त्याचबरोबर लेटेस्ट इमिग्रेशन असणारा स्टॅम्प जो आहे तो असणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या देशामध्ये काम करताय तिथला ओव्हरसीज ऍड्रेस प्रूफ, ज्याच्यामध्ये युटिलिटी बिल, तिथल्या कामाचं तुमचं परमिट लेटर किंवा बँकेचं 6 महिन्याचं स्टेटमेंट ते असणं गरजेचं आहे. याबरोबरच इंडियन ऍड्रेस प्रूफ, आधार कार्ड तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ऑनलाईन मॉड्यूलच्या माध्यमातून झिरोदा बरोबर जे आहे अकाउंट खोलू शकता. तुम्हाला तिथं पार्टनर जे ब्रांच जे असतात, नियरेस्ट पार्टनर ब्रांच, त्यांना वॉक इन तुम्हाला करावं लागेल. बट तुमच्याकडे आधार कार्डच नाहीये तर ती पूर्णपणे प्रोसेस जी आहे ती ऑफलाईन आहे आणि त्या केसमध्ये तुम्हाला तिथे पार्टनर ब्रांच किंवा थर्ड पार्टीकडनं ते नोटराईज करून जे आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला बेंगलोरच्या हेड ऑफिसला तिथे पाठवावं लागतात. याच्या व्यतिरिक्त आधार जर नसेल तर त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स किंवा वोटर ID सुद्धा तुम्ही यूज करू शकता. जर तुम्ही PIS अकाउंट खोलताय तर त्याकरता NRE बँक अकाउंट नाव राहणार आणि जर नॉन PIS असेल तर त्याच्यासाठी NRO बँक अकाउंट त्याचं नाव राहणार आहे. 2 पासपोर्ट साईजचे फोटोग्राफ जे आहेत ते गरजेचे आहेत आणि PIS लेटर अकाउंट जर खोलवतायत तुम्ही तर RBIचे अप्रुव्हल लेटर जे आहे ते असणं गरजेचं आहे. महत्वाचा मुद्दा, जर तुम्हाला झिरोदाचं NRI अकाउंट जर ऑनलाईन खोलायचं असेल तर त्याकरता तुमच्या आसपास जे आहे ते नोटराईज पर्सन असणं, नोटरी असणं गरजेचं आहे. कारण जे तुम्ही डॉक्युमेंटची मी लिस्ट अगोदर तुम्हाला सांगितली ती नोटरी असणं गरजेचं आहे आणि त्याकरता तुम्हाला झिरोदाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. तिथं NRI अकाउंट ओपनिंग वरती क्लिक करून तुमचे KYC डिटेल जे ते अपलोड करायचे, बँक आणि पॅन अपलोड करून जे नोटराईज केलेले सपोर्टिंग डॉक्युमेंट जे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त काही ऍडिशनल डॉक्युमेंट जे ते एक्स्ट्रा व्हेरिफिकेशनसाठी मागितले जातात की ज्याच्यामध्ये आपण जर नेमली त्यांचे जर नाव जर घेतलं तर त्यामध्ये फॅक्टा डिक्लेरेशन, PIS लेटर, फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट ज्याला फेमा म्हटलं जातं त्याचं डिक्लेरेशन, याबरोबरच PO बॉक्स डिक्लेरेशन, NRIचं क्लायंट डिटेल फॉर्म्स आणि तुमचे बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत जसं की पासपोर्ट, पॅन, तुमचा आधार जर ऍड्रेस प्रूफ म्हणून असेल तर ते, किंवा तुमचं फॉरेन ओव्हरसीज जर डॉक्युमेंट जर ऍड्रेस प्रूफ असेल तर ते, इमिग्रेशन कॉपी, सेल्फ डिक्लेरेशन, बँक प्रूफ जे की डोमेस्टिक ॲज वेल एज आउटसाइड वालं आणि त्याचबरोबर इन्कम प्रूफ जे ते PIS अकाउंटसाठी असणं गरजेचं आहे. पण जर तुमचं ऑलरेडी KYC स्टेटस जे आहे ते NRI म्हणून ऑलरेडी ITDच्या वेबसाईटवरती इस्टॅब्लिश्ड आहे, त्या केसमध्ये तुम्हाला नोटराईज डॉक्युमेंट करण्याची कुठलीही गरज तिथं लागत नाहीये. ह्या सुद्धा गोष्टीचं तिथं तुम्ही नोंद घ्यावी. परंतु जर तुमची KYC जी आहे ती NRI म्हणून ITD वेबसाईटवरती इस्टॅब्लिश नाहीये, नोंदवली गेलेली नाहीये, तर त्या केसमध्ये तुम्हाला नोटरी किंवा नियरेस्ट झिरोदाचा ब्रांच ऑफिस जिथे कुठे असेल तिथं तुम्हाला वॉक इन करून ते अकाउंट ओपनिंगचा जो सोपस्कर जो आहे आयदर ऑनलाईन किंवा ऑफलाईन जो आहे तो तिथं तुम्हाला करावा लागणार आहे. तर हे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचे होते. म्हणजेच काय, जर तुम्ही NRI असाल आणि तुम्हाला भारतीय मार्केटमध्ये जर गुंतवणूक करायची असेल आणि त्याचबरोबर कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म तुम्हाला हवा असेल तर झिरोदा हा एक चांगला पर्याय आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं भारतातलं इन्व्हेस्टमेंटचं जे स्वप्न जे आहे ते इथं साकार करू शकता. म्हणून जर तुम्हाला अकाउंट ओपनिंगच्या रिलेटेड बाकीच्या काही लिंक्स हव्या असतील, तुमची KYC स्टेटस तुम्हाला चेक करायचं असेल आणि बाकीच्या काही डिटेल प्रोसेस तुम्हाला गरज असेल तर त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. त्याबरोबरच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारावर शेअर करा. धन्यवाद.